शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे कंत्राटी पद्धतीवर काम करणाऱ्या 58 वर्षीय कर्मचाऱ्याचा कोरोनामुळे मृत्यू झाला आहे। त्यामुळे त्याच्या परिवारावर मोठे संकट कोसळले असून या कर्मचाऱ्याला कोरोना योद्धा म्हणून शहीदचा दर्जा देत त्यांच्या परिवाराला आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी यंग चंदा ब्रिगेडच्या वतीने करण्यात आली आहे। 55 वर्षीय हा कंत्राटी कर्मचारी मागील 10 वर्षापासून जिल्हा सामान्य रुग्णालयात इलेक्ट्रिशियनचे काम करीत होता। यातच त्याला कोरोनाची लागण झाली। त्याच्यावर शासकीय कोविड रुग्णालयात उपचार सुरू होते। दरम्यान काल संध्याकाळी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला। सोयी सुविधा नभावी त्याचा मृत्यू झाला असल्याचा आरोप त्यांच्या नातलगांनी केला आहे। मृत कर्मचाऱ्याचे थकित असलेले 10 महिन्याचे वेतन अदा करण्यात यावे, त्याच्या कुटुंबियातील एकाला नोकरीत सामावून घेण्यात यावे, मृतकाला कोरोना योद्धाचा दर्जा देऊन त्याच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्यात यावी अशी मागणी यंग चंदा ब्रिगेडच्या वतीने करण्यात आली आहे। यावेळी यंग चंदा ब्रिगेडचे आदिवासी विभागाचे जिल्हाध्यक्ष जितेश कुळमेथे, नरेंद्र गेडाम, भाग्यश्री हंडे, हेरमन जोसेफ, नितीन बोरकुटे, ममता राठोड आदींची उपस्थिती। जितेश कुळमेथे या ठिकाणी जिल्हा सामान्य रुग्णालय चंद्रपूर या ठिकाणी सुदेश टेमरे यांचा दुर्दैवी कोरोनामुळे या ठिकाणी अंत झाला आणि या ठिकाणी त्यांचा अंत त्यांचा मृत्यू हा केवळ मात्र सुविधांच्या अभावामुळे झालेला आहे असं या ठिकाणी प्रथम निदर्शनामध्ये येतो आहे। अशा अवस्थेमध्ये त्यांचे मागील 10 महिन्यापासून पेमेंट नसल्यामुळे टेमरेजी मानसिक दडपणाखाली होते। त्याशिवाय त्यांचा संपूर्ण या ठिकाणी कुटुंबाचा आधार या ठिकाणी संपलेला आहे। अशा अवस्थेमध्ये माणुसकीच्या आधारावरती आणि कुटुंब कुठे बेजार होऊ नये हे दृष्टिकोन लक्षात घेऊन या ठिकाणी जिल्हा सामान्य रुग्णालयाचे CS असतील, DIN असतील, त्यांच्या कुटुंबाच्या लोकांना त्यांच्या मुलीला या ठिकाणी सेवेमध्ये समाविष्ट केले पाहिजे। त्याशिवाय त्यांचा जो 10 महिन्याचा पेमेंट होता हा पेमेंट तात्काळ त्यांना दिला पाहिजे आणि या ठिकाणी त्यांना कोरोना योद्धा घोषित करून सन्मानपूर्वक या ठिकाणी त्यांची अंतिम विधी या ठिकाणी पार पडली पाहिजे अशी या ठिकाणी मागणी करतो आहे। सन्माननीय आमदार किशोरभाऊ जोरगेवार यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी यांच्या परिवाराला सांत्वन देण्यासाठी या ठिकाणी आमची संपूर्ण टीम या ठिकाणी आलेली आहे आणि हा 100% जेव्हापर्यंत न्याय मिळणार नाही तेव्हापर्यंत आम्ही या ठिकाणी मृत्यूदेह उचलू देणार नाही। तथापि जेव्हापर्यंत यांच्या परिपूर्ण गोष्टी पूर्ण होणार नाही तेव्हापर्यंत आम्ही या ठिकाणी मृत्यूदेहाला हात लावू देणार नाही। आपण या ठिकाणी या मागणीकडे तुरंत लक्ष देऊन अधिकारी या ठिकाणी येऊन एक माणुसकीच्या आधारावरती आपण त्यांची अंतिम संस्कार विधी या ठिकाणी सन्मानाने सौजन्याने या ठिकाणी केलं पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे। मी आचल सुरेश केंद्रे, माझे काल वडील वरण पावले। काल पप्पांनी फोन केला होता मला की मला ऑक्सिजन नाही मिळत आहे म्हणे, लवकर ये म्हणे। तशीच मी पप्पाकडे गेली, त्या डॉक्टरला तिथं बसून होते त्यांना सांगितलं पण त्यांनी लक्षच नाही दिलं। त्यांना खूप म्हटलं प्लीज थोडं चेक करून या, चेक करून या, पण त्यांनी काही केलं नाही। तिथं हसत होते ते रमेश मामांनी ते प्रीती सिस्टरला फोन केला तर तिने ते म्हटले की ऑक्सिजन कसं संपते आणि त्यांच्याकडून मोबाईल पण घेऊन घेतला, कॉन्टॅक्ट पण नाही करू देत होते काही नाही आणि सांगून पण नाही राहिले होते की कशी काय कंडिशन आहे काय आहे। गुरु किती दिवसापासून ॲडमिट होते? आधी ॲडमिट केलं होतं तर सगळी रिपोर्ट नॉर्मल होती, मग सुट्टी घेतली आणि घरी होते तर मग एकदम जास्त होतं तर मग घेऊन आलो होतो। मग ते सोनारकर सरांनी ICU टाकलं आणि दुसऱ्या दिवशीच डेथ झाली। आता तुमची मागणी काय, तुमचं म्हणणं काय? आता तर ते जे पेमेंट नाही झाले ते आणि आम्हाला कुठं लावून द्या आता। मम्मी पण ICU भरती आहे, आम्ही दोघंच बहीण भाऊ आहोत आणि आता जे करणार होते तेच गेले तर आता आम्हाला पण काही लावून द्या कुठेतरी। एक मिनिट, कोरोना में ड्यूटी करके भी हम ये नहीं बोल रहे कि हमारा पेमेंट हो, बोलने के बाद में भी वो हम कुछ सुनते नहीं है हमारा। लेकिन फिलहाल में जो कंडीशन है उनको पेमेंट देना चाहिए, उनकी बेटी को है जो छोटा सा भाई है उसका, उसको ड्यूटी लगाना चाहिए। कंप्यूटर ऑपरेटर वगैरह करके है वो, उनकी जगह में इतना तो कर सकते हैं ना कि उनकी बेटी को ड्यूटी लग सके, क्योंकि ऑन ड्यूटी थे वो, तभी ड्यूटी से ही पॉजिटिव हुए।